माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुंबईच्या घर टॅक्स माफ करण्याची मागणी केली. मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी मागे केलेल्या घोषणेची अंमलबजावणी करण्याची पुन्हा घोषणा केली. मुंबईकर सुखावले, पण मुख्यमंत्री महोदय, आपण फक्त मुंबईचे मुख्यमंत्री नाही, विदर्भ, ग्रामीण भाग, नगरपंचायती, नगरपालिका याच्यामध्येही 500 स्क्वेअर फुटामध्ये राहणारे अनेक लोक आहेत आणि तेही गरीब आहेत. पंतप्रधान आवास योजनेमध्ये घरकुलामध्ये राहणारेही लोक आहेत, झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत. शेतकऱ्याचे घरं तर पुन्हा बांधणं झालेले नाही आणि या लोकांनाही घराचा टॅक्स भरावा लागतो. माझी विनंती आहे की मुंबईमध्ये 500 स्क्वेअर फुटाचा घराचा टॅक्स तुम्ही माफ केला, त्याप्रमाणे ग्रामीण भागामधले 500 स्क्वेअर फुटाच्या खालचे ज्यांना घरकुलं मिळाले आहे, ते जे झोपडपट्टीमध्ये राहतात, ते या सगळ्यांचे घराचे टॅक्स माफ करा. नगरपालिका, नगरपंचायती, ग्रामपंचायती काही माफ करू शकत नाही, त्या काही मुंबई महानगरपालिकेसारख्या श्रीमंत नाहीत, पण तुम्ही माफ करा आणि हे घराचे टॅक्सचे पैसे या नगरपालिकेला, नगरपंचायतीला, ग्रामपंचायतीला अनुदानाच्या स्वरूपात द्या. मुंबईमधला फ्लॅट 50 लाखाचा 1 कोटीचा असतो, आमचं घरकुल 2.5 लाखाचं असतं आणि त्याच्यामुळं मुंबईपेक्षा हा ग्रामीण भाग कितीतरी गरीब आहे, दरडोई उत्पन्न कमी आहे. मुंबईवाल्यांना जर घर टॅक्स माफ करत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा ग्रामीण भागातल्या गरीब लोकांचे घर टॅक्स, पाणी बिल माफ करावं ही मागणी तुमच्याकडे मोठ्या प्रकर्षानं करतो आहे.